इतकं सवय एक गेट असतात गेट आहे ना, गेटच्या खाली काहीतरी अडकलं असणार, त्यामुळे पाणी रिटर्न येत आहे बघा. 3.50 वर पावाला रिटर्न येत आहे. होय 3.50 म्हणजे ही ऑलमोस्ट हे अलर्ट लेवल, याला अलर्ट लेवल. ते घर आपण त्याची इन्स्पेक्शन तरी करचे आमचं पावले बरोबर 3-4 फास्ट मध्ये वाटतं. 500 mm 150 सेंटीमीटर झाला 150 सांगचं परत काटतं. आता 70 आली 80,000 भावली.